हाय फ्रेंड्स, थंबनेल बघितलं असेल तुम्ही. थंबनेलवरून तुम्हाला काय कळलं? व्हॉट डिड यू कम टू नो? व्हॉट वी आर गोइंग टू टेक टुगेदर इन दिस व्हिडिओ. तर आज आपण शिकणार आहोत वॉज, वर प्लस आय एन जी आलाय. तुम्हाला थंबनेल मध्ये दिसलं असेल. आज आपण शिकणार आहोत पास्ट कंटिन्युअस टेन्स. आता याआधी एक व्हिडिओ आला होता, पण त्या व्हिडिओमध्ये थोडी व्हॉइस क्लॅरिटी आणि व्हिडिओ क्लॅरिटी व्यवस्थित नसल्या कारणाने हा व्हिडिओ मी परत बनवत आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने घेऊ. ओके. आणि सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की पास्ट कंटिन्युअस टेन्स हे सोडून द्या. एक्झॅक्ट मी नाव घेत आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स, इट्स ओके. पण द थिंग्स विच हॅपन, द थिंग्स विच वर कंटिन्यू, थिंग्स विच वर कंटिन्यू इन द पास्ट, ज्या गोष्टी भूतकाळामध्ये कंटिन्यू होत्या. फॉर एक्झाम्पल, आय वॉज वेटिंग फॉर यू, मी तुझी वाट पाहत होतो. भूतकाळामध्ये कोणती तरी ऍक्शन जी कंटिन्यू होती, म्हणजे एखादी गोष्ट भूतकाळामध्ये कंटिन्यू होती, ती सांगण्याकरिता पास्ट कंटिन्यू टेन्सचा वापर होतो. द सेम थिंग टुडे वी आर गोइंग टू लर्न. ओके. तर चला मग व्हिडिओकडे वळूया. चला. तर बघा इथे पास्ट कंटिन्युअस टेन्स फॉर्म्युला बघा. तुम्ही याआधी जर माझे टेन्सचे व्हिडिओ बघितले असेल ना, तर तुमच्या लक्षात येईल की सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट काय असतो. आणि जर नवीन व्ह्यूअर असेल तर सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट यावर एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. ओके. तर बघा, सब्जेक्ट प्लस वॉजवर प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट हा आहे आपला फॉर्म्युला. मी सरळ सरळ एक सेंटेन्स देतो, कारण याआधी तुम्ही माझे जे काही आपले टेन्सचे व्हिडिओ असतील ना, ते तुम्ही पाहिले असतीलच असं मला वाटते. म्हणून नाही का मी सरळ एक सेंटेन्स घेतो. इट वॉज गेटिंग डार्कर. इट वॉज गेटिंग डार्कर. अंधार होत होता. अंधार होत होता. बघा, इट वॉज गेटिंग डार्कर, अंधार होत होता, भूतकाळातली गोष्ट आहे. मी काय सांगत आहे, भूतकाळातली गोष्ट. आधी कन्स्ट्रक्शन समजून घ्या, मग डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्स मध्ये हाऊ वी विल यूज दिस टेन्स, वी विल लर्न दॅट. ओके. तर आधी लक्ष द्या. इट वॉज गेटिंग डार्कर, बघा सब्जेक्ट इट, वॉज वर पैकी वॉज, गेटिंग साठी V1 आहे, त्याला ING लावला, त्यानंतर डार्कर ऑब्जेक्ट. एवढं तुमच्या लक्षात आलं असेल. हे पाहून घ्या. इथे काय झाला, हा सब्जेक्ट, वॉज घेतला, गेटिंग वर्ब, त्याला ING, हा झाला ऑब्जेक्ट. या पद्धतीने. आणि त्यानंतर या आधीच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं होतं की प्लुरल आणि सिंग्युलर आणि प्लुरल काय आहे. बघा, सिंग्युलर असेल तर आय, ही, शी, इट हे सर्व सिंग्युलर आहे, एक वचन आहे, त्यासाठी वॉज वापरायचा. आणि वी, यू, दे अशा प्रकारचे प्रोनाउन असेल तर वर वापरायचा. एवढं लक्षात घ्यायचं. नवीन व्ह्यूवर असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके. आता बघा, इट वॉज गेटिंग डार्कर हे झालं आपला एक सेंटेन्स. इट इज ओनली अ सेंटेन्स. नाउ what changes we can make in this sentence? For example, if you want to make it negative, how we will make it? Just there is one thing to do. We just have to add here not. After was we can add not here, and in this way we can make the sentence negative. For example, it was not, it was not getting, it was not getting darker. झालं निगेटिव्ह सेंटेन्स. What did we do? We just add not here. After was नंतर आपण काय केलं, नॉट घेतला फक्त. गेटिंग आणि वॉजच्या मध्ये नॉट टाकला म्हणजे हे निगेटिव्ह झालं. इट वॉज नॉट गेटिंग डार्कर, अंधार होत नव्हता. त्यानंतर बघा, हे दोन सेंटेन्स आहेत. हे दोन सेंटेन्स आहेत, एक ऑफर्मेटिव्ह आहे आणि नेगेटिव्ह आहे. याचे आपण क्वेश्चन्स पण तयार करू शकतो. बघा काय करावं लागेल, हा जो वॉज आहे, याला जर इटच्या पुढे घेतलं तर झालं क्वेश्चन तयार आहे. एवढं सोपं आहे. बघा, बनवून घेऊ आपण. वॉज इट गेटिंग डार्कर, क्वेश्चन मार्क. अंधार होत होता का,
तेव्हा अंधार होत होता का, म्हणजे सुरुवात झाली होती अंधार व्हायला. त्यानंतर आता निगेटिव्हचं क्वेश्चन बनायचं. मग इथे तसंच वॉज आधी घ्यायचा. वॉज इट नॉट, वॉज इट नॉट, वॉज इट नॉट गेटिंग, was it not getting darker? Question mark. Was it not dark? Was it not getting darker? काय अंधार होत नव्हता? अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला म्हणायचं आहे, म्हणजेच काय बघा, तुम्हाला फक्त मी इथे कन्स्ट्रक्शन बेस म्हणून एक सेंटेन्स घेतला आणि त्याची आपण वेगवेगळ्या पद्धतीने अफर्मेटिव्ह, नेगेटिव्ह, अफर्मेटिव्ह क्वेश्चन, निगेटिव्ह क्वेश्चन अशा पद्धतीने आपण करू शकतो. हा फक्त एक तुम्हाला कन्स्ट्रक्शन बेस तुमच्या लक्षात यावा म्हणून ही एवढं एक उदाहरणावर आपण अनेक उदाहरणं घेतली. ओके, आता वळूया काही सेंटेन्सकडे. फर्स्ट सेंटेन्स, द डोरबेल रँग वाईल दे वर हॅव्हिंग ब्रेकफास्ट. सेंटेन्स बघा, आपलं सेंटेन्स काय आहे, पास्ट कंटिन्युअस टेन्स. दे वर हॅव्हिंग ब्रेकफास्ट, ते नाश्ता करत होते. मग आता सिच्युएशन मध्ये ते कसं काय कनेक्ट केलं, सिंगल सेंटेन्स तर नाही बोलायचं आहे म्हणून इथे काय म्हणलं, द डोरबेल रँग, डोरबेल वाजली. ते बघा सिंपल पास्ट टेन्सचा वापर केलाय. द डोरबेल रँग, सब्जेक्ट प्लस V2, रँग, रिंगचा रँग. द डोरबेल रँग वाईल दे वर हॅव्हिंग ब्रेकफास्ट, जेव्हा ते ब्रेकफास्ट करत होते, म्हणजे ब्रेकफास्ट करते वेळेस डोरबेल वाजली. वाईल म्हणजे ते काम करते वेळेस, ब्रेकफास्ट करते वेळेस डोरबेल वाजली. बघा सेंटेन्स लाईफ सिच्युएशन रिलेटेड आहे, आपल्याला तेच करायचं आहे. वी हॅव टू रिलेट द सिच्युएशन टू आवर लाईफ. त्यानंतर द लाईट वेंट आउट व्हाईल आय वॉज रीडिंग, इथे पण तोच फॉर्मॅट आहे. द लाईट वेंट आउट, सिंपल पास्ट टेन्स. द लाईट वेंट आउट व्हाईल आय वॉज रीडिंग, मी वाचत असताना लाईट गेली. जेव्हा मी वाचत होतो, सॉरी होतो, वॉज आहे, जेव्हा मी वाचत होतो तेव्हा लाईट गेली. त्यानंतर थर्ड सेंटेन्स बघा इथे, द बॉय फेल डाऊन, इथे पण सिंपल पास्ट टेन्स. द बॉय फेल डाऊन व्हाईल ही वॉज रनिंग, जेव्हा तो धावत होता त्यावेळेस पडला. जेव्हा तो धावत होता, पास्ट मधली कंटिन्युटी, जेव्हा तो धावत होता तेव्हा तो पडला, सिंपल पास्ट टेन्स. त्यानंतर फोर्थ सेंटेन्स बघा, आय वॉज वॉचिंग टीव्ही वेन राजू कॉल्ड मी, जेव्हा मी टीव्ही पाहत होतो, कंटिन्युटी पास्ट मधली कंटिन्यू ऍक्शन जी पास्ट मध्ये कंटिन्यू होती. जेव्हा मी टीव्ही पाहत होतो, वेन आय वॉज वॉचिंग टीव्ही, सॉरी वेन आधी घेतलं मी, आय वॉज वॉचिंग टीव्ही वेन राजू कॉल्ड मी, जेव्हा मी टीव्ही पाहत होतो तेव्हा मला राजूचा कॉल आला, सिंपल पास्ट टेन्स, राजू कॉल्ड मी. त्यानंतर फिफ्थ नंबर सेंटेन्स, इट वॉज गेटिंग डार्कर, ऑलरेडी आपण प्रॅक्टिस मध्ये घेतलं होतं इट वॉज गेटिंग डार्कर, पण आता आपण त्याला एक सिच्युएशन मध्ये ऍड केलं की नेमकं लाईफ मध्ये, फॉर एक्झाम्पल गेटिंग डार्कर मीन्स अंधार होणे. आता वॉज म्हटलं, इथे तुम्ही ॲमिजार पण वापरू शकता. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये ॲमिजार आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये वॉज वर. पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये भूतकाळामध्ये जी ऍक्शन कंटिन्यू होती ती सांगण्यासाठी, आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये आता जी ऍक्शन कंटिन्यू आहे ते सांगण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, नाव आय एम टीचिंग यू, हे झालं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. आय वॉज टीचिंग यू, मी तुम्हाला शिकवत होतो, ही झाली भूतकाळातली गोष्ट. त्याचप्रमाणे इथे लक्ष द्यायचं, मी थोडं रिवाइज करत आहे. इट वॉज गेटिंग डार्कर वेन वी वर ऑन द वे होम, जेव्हा आम्ही घरी जायसाठी निघालो त्यावेळेस अंधार होत होता. जेव्हा आम्ही घरी जायसाठी निघालो, जेव्हा आम्ही घराच्या मार्गावर होतो तेव्हा अंधार होत होता, अशा पद्धतीने. त्यानंतर आय वॉज वेटिंग फॉर यू दॅट डे, त्या दिवशी मी तुझी वाट पाहत होतो. कंटिन्यू ऍक्शन आहे, भूतकाळामध्ये जी कंटिन्यू होती, म्हणजे कंटिन्यू ऍक्शन आहे भूतकाळामध्ये, त्या दिवशी मी तुझी वाट पाहत होतो. आय वॉज वेटिंग फॉर यू दॅट डे. त्यानंतर सर वॉज स्कोल्डिंग टू एव्हरीवन, सर प्रत्येकाला त्या दिवशी, आपण त्या दिवशी तर उल्लेख नाही केला, म्हणू शकतो आपण दॅट डे,
सर वॉज स्कोल्डिंग टू एव्हरीवन दॅट डे. त्या दिवशी सर प्रत्येकाला झापत होते. झापणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्या मराठीमध्ये रागावणे म्हणून, स्कोल्ड. त्यानंतर बघा, सर वॉज स्कोल्डिंग टू एव्हरीवन. एव्हरीवन वॉज मेकिंग मिस्टेक्स. आता हे दोन सेंटेन्स आपण जोडू शकतो जर सिच्युएशन क्रिएट करायची आहे. सर वॉज स्कोल्डिंग टू एव्हरीवन बिकॉज एव्हरीवन वॉज मेकिंग मिस्टेक्स. कारण प्रत्येक जण चुका करत होता म्हणून सर सर्वांना बोलत होते किंवा झापत होते. किंवा इथे तुम्ही दुसरा शब्द पण ऍड करू शकता, सर वॉज स्कोल्डिंग टू एव्हरीवन बिकॉज. बघा सेंटेन्स कसं जुळलं. आपल्याला काय करायचं आहे, सिच्युएशन क्रिएट करायची आहे. It means that we could use this situation in our life. Okay. Sir was scolding to everyone because everyone was making noise in the classroom. असं पण म्हणू शकतो की झाली सिच्युएशन क्रिएट त्या. Sir was scolding to everyone because everyone in the classroom was making noise. When sir came into the classroom, sir has started scolding to everyone because everyone was making noise and playing pranks, making fun. That's why sir started scolding to everyone. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, एक सिच्युएशन तयार करायची. बट वी डोंट हॅव डेअरिंग टू स्पीक. Someone will point out my mistakes. Already I admit myself that even I can commit mistakes. Because if I don't have practice, even I don't have anybody with whom I can practice, but still I try to do something. And you are my friends with whom I can practice in this way, making videos. Okay? So, see, everyone was making mistakes. त्यानंतर 9 number sentence, we were going out for dinner when our bike got punctured. जेव्हा आम्ही रात्रीचं जेवण करायला जात होतो तेव्हा आमची बाईक पंक्चर झाली. इट्स अ रिअल लाईफ सिच्युएशन. त्यानंतर ऑल द पीपल इन माय कॉलनी वर गेटिंग देअर हाऊसेस पेंटेड. हे थोडं तुम्हाला लक्षात यासाठी थोडं जाणून बुजून सब्जेक्ट हा लॉंग घेतला. ऑल द पीपल इन माय कॉलनी हा झाला सब्जेक्ट. अँड वॉज वर पैकी वर घेतला हा झाला वर्ब गेटिंग. देअर हाऊसेस पेंटेड हा झाला ऑब्जेक्ट. Why all the people? I am asking to you, why all the people in your colony were getting their houses painted? You can answer. Cause now Diwali is round the corner. That's why all the people in my colony are getting their houses painted. मी आर वापरलं कारण आता प्रेझेंट आहे ना. वर किंवा वापरू होतं म्हणजे इथे अर्थ कसा होईल, ऑल द पीपल इन माय कॉलनी वर गेटिंग देअर हाऊसेस पेंटेड. सर्व लोक, माझ्या कॉलनीतील सर्व लोक आपल्या आपल्या घरांना पेंट करून घेत होते. होते आहे म्हटलं असतं तर काय झालं असतं, ते वरच्या ठिकाणी आर आलं असतं, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. जस्ट it's really very simple thing. We just need to think over it. You can change these all sentences in present continuous tense if you like. And somewhere you saw, just see, simple past tense, light went out, simple past tense, the boy fell down, simple past tense, Raju called me, simple past tense. It's okay. I was waiting. Here in this sentence there is no. We were going out for dinner when our bike got punctured. Bike got punctured, simple past tense. Okay. म्हणजे सिंपल पास्ट टेन्स आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स यांना कनेक्ट करून वेगवेगळ्या प्रकारच्या लाईफ सिच्युएशन क्रिएट करणे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला इमॅजिन करावं लागेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे just find out friends who are interested in speaking in English. Don't think about the mistakes. प्रॅक्टिस करून बघा किंवा स्वतः प्रॅक्टिस करू शकता. इमॅजिन, फक्त एवढंच आहे की तुम्हाला तुमच्यासाठी थोडा वेळ काढावा लागेल. या विशिष्ट वेळेमध्ये आपण कधी कधी एकटं असतो ना घरी, त्यावेळेस आपण विचार करत असतो. थिंक, काही ना काही विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात.
जस्ट ट्राय टू ट्रान्सलेट दीज थॉट्स इन इंग्लिश. काय फरक पडते, आपल्याला शिकायचंच आहे ना. मराठीत काय थिंकिंग केलं आणि इंग्रजीत काय थिंकिंग केलं, त्या निमित्ताने प्रॅक्टिस तरी होईल. व्हिडिओ जर मला असं वाटतं कळलं असेल तुम्हाला यावरून, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.